स्थापत्य विभाग आहे, जेवढे महाराष्ट्रात इंजिनियर भारतात आहेत त्यांच्यासाठी एक खूप मोठी सुवर्ण संधी आहे की गावांच्या रचना, घरांच्या रचना, शेतीची रचना, जंगलांची रचना, धरणांची रचना कशी असावी, त्याला शास्त्र आहे, त्याला प्रमाण आहे, आणि त्याचं प्रमाण कसं असावं ते वास्तुशास्त्रात ज्ञानदान एकतेच्या या ग्रंथांमध्ये हा मसुदा आलेला आहे. जर आपण बारकाईनं ही पाणं चाळली, घराघरात शास्त्र जाणणारे प्रतिनिधी तयार, म्हणजे त्यासाठी काही प्रशिक्षण घ्यायची जरूर नाही, तर अशा पद्धतीनं आपणाला वास्तुशास्त्र हा एक अत्यंत अवघड विषय सोपा केलेला आहे. आणि आज आमची अशी काही माणसं आहेत की सही निशाणी डाव्या हाताचा अंगठा, परंतु एमी शिकलेल्या इंजिनियर लोकांना ते भारी आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून या पार्श्वभूमीवर आपणाला हे ज्ञान, त्याला काही शिक्षणाचा असा काही शिक्का पाहिजे अशातला भाग नाही, हा अनुभूतीचा भाग आहे. सप्तशती वाचताना इथे दर मंगळवारी नाशिकच्या महिला आहेत, त्यात 70 ओलांडलेल्या 2 महिला आहेत, सही निशाणी डाव्या हाताचा अंगठा. पण तुम्ही जर त्यांना यात आम्ही बोलवतो या सप्तात, सप्तशती यागाच्या वेळी बोलवतो, संस्कृत सप्तशती त्यांची पाठ आहे न्यासा सर की जे पुरोहितांना येत नाही. आता या गोष्टीला आपण काय म्हणतात, हा अनुभूतीचा भाग आहे, ध्यास आहे. ध्यास असेल या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून ध्यासाच्या पुढे कोणाला जाता येत नाही. ध्यास ही प्रचंड मोठी श्रद्धा आहे आणि त्यातून खूप ऊर्जा, मनाचं इंधन हे मंत्र आहे, तिथपर्यंत ती पोचवत असते. शरीराचं इंधन जसं अन्न आहे तसं मनाचं